हरिओम श्रीराम, मी वनिता सातपुते, घाणीपुरवाडी उपासना केंद्र. माझा अनुभव असा आहे की मी बापूंकडे कशी आली ते मी तुम्हाला हे करते, अनुभव सांगते. माझा छोटासा अनुभव आहे की मी माझी घाणीपुरवाडी ह्याच्यामध्ये 4 2 नंबर शटरला माझे हे होते दुकान, होते स्टेशनरीचं छोटंसं. त्या छोट्याशा स्टेशनरीमध्ये मी सकाळी जायची, दुपारी यायची, दुपारी जायची आणि तो परत संध्याकाळी यायची, असे म्हणजे सकाळी दुपारी असे सगळे जायचे. तर एक दिवस काय झालं, माझ्या मुलीचं हे होतं की त्याला तिला तब्येत बरी नव्हती. तिची तब्येत बरी नव्हती तर घरातलं सगळं काम राहिलं तिचं, आणि तिचं पण फॉल वेडिंगचं काम होतं. तर तिला त्या ह्याच्यामध्ये फॉल वेडिंग खूप आलेले चालू. तर ती काय म्हणायला लागली, बाई राहू दे गं, पण तुझी तब्येत चांगली होऊ दे. तर मी टेन्शनमध्ये आली, घरातली सगळी कामं आणि पोरगी आजारी पडली, आता मी काय करू असं म्हणून. तर मी गेले उपाय ह्याच्यामध्ये तिथं स्टॉलमध्ये गेली स्टेशनरीमध्ये, तिथं बसली, जरा गप्प बसले. तर माझ्याकडे स्टेशनरीमध्ये लोक यायचे ना, माझ्या लेडीज सगळ्या यायच्या. तर ते म्हणाले, कागद ताई आज गप्प आहेस? तर एक आधी 2 नंबर शटर बोलतो, म्हणजे काग गप्प आहेस का ताई आज? तर मी म्हटलं, नाही गं, असं असं आहे, म्हणजे घरातलं काम करून आणि म्हणजे इथं यायचं आणि माझ्या पोरगीची तब्येत बरी नाही, तर काय होत आहे गं ताई? तर म्हणलं, तब्येत तिला ताप खूप आहे, डुकं दुखतंय आणि झोपूनच आहे, सगळं काम टाकून तशीच आहे. तर म्हणजे हो, एवढंच काय? तर म्हणजे हो. तर मग एक काम कर ना, मग तिने एक पर्स काढली, त्या पर्समध्ये छोटासा फोटो होता, छोटासा फोटो होता. तर ती काय म्हणाली, बघ मी आणलं तू बापूंचं करते, आणि ही म्हणजे माझ्याकडे थोडीशी उदी आहे, ही उदी घेऊन जा आणि उदी ना थोडंसं ग्लासमध्ये पाणी घे आणि तू हिवाळा फोटो तुझ्या पॉकेटमध्ये ठेव. आधी पहिलं मी तुला सांगते, तुझा विश्वास आहे का याच्यावर? अगं ताई, माझ्या पोरगीला बरं वाटलं ना, मग तिच्यावर विश्वास किती, असं मी तिला म्हटलं. तर म्हणजे अगं बाई किती हसली, ती हसली आणि म्हणाली, मग एक काम कर, हे फोटो तुझ्या पॉकेटमध्ये ठेव, ही उदी घे आणि तो घरीचा आणि त्या पाण्यामध्ये टाकून उदी मुलगीला दे, आणि मग मला संध्याकाळी सांग कसं होते ते. बरं म्हटलं, ठीक आहे. मला जर ते कधी जाईल घरी आणि कधी ती उदी पाण्यात टाकून तिला दे असं मला झालं. मी काय केलं, ती घरी गेल्यानंतर मी थटपटपटून गेले, बंद केलं आणि तशीच मुलग्याला बोलवलं आणि पटकरून गेली घरी. घरी गेली आणि तिला उठवली, झोपलेली उठवली, तिने हातपाय धुतले, तिला म्हटलं, हे बाई जरा बस ग. तिला बसवली, थोडं ग्लासमध्ये पाणी घेतलं, त्यात थोडीशी उदी घातली आणि तिला प्यायला दिली. प्यायला दिल्यानंतर ती झोपली. ती झोपली म्हणाली, म्हणजे बाई झोप, मी सगळी काम करतो पण तू झोप. म्हणली तर म्हणते, मम्मी एवढी कपडे पडल्यात, काही काळजी करू नको, म्हणजे तू झोप. तर झोप म्हणल्यानंतर ती झोपली. झोपली, मी डाळ भाताचा कुकर लावला आणि मी चपात्या लाटा घेतली, भाजी घेतली, तेवढंच उठली आणि पाठीमागं आली माझ्या. मला म्हणते, हे मम्मी तू बाजूला हो, मी त्या चपात्या लाटते, तुझी तू भाकरी कर, आपण पटकरून जेवूया. मला अगं पाठीमागं बघते, मेघा तू मेघाच आहेस ना? मुलगा हरिओम श्रीराम, मुंबईने बापू म्हटलं, देवा सद्गुरू राया, तुझी मुलगा खूप खरं आघात आहे, अशीच म्हणली आणि मी बाजूला आली. म्हणून मी बाजूला झाली, तीन चपात्या लाटल्या, मी भाजी टाकली, डाळ भात केले. माझी गोष्ट म्हणतो, अरे आत्ता तिला बरं नव्हतं, मग तू आत्ता लगेच कशी उभी राहिलीस? मी म्हटलं, असं असं झालं, असं असं झालं. तर काय म्हणा, दाखव मग तेवढ्याचा फोटो होता. मग त्यांचा स्टुडिओ होता, त्या स्टुडिओमध्ये आहे ना फोटो हा यायचा. मी त्यांना काय म्हणायची, काय हो अरुण गोविंदचा फोटो कसा दिसतोय बघा. तर मग ते अशा मिशा वगैरे अशा होत्या ना, तर मी म्हणजे अरुण गोविंदचा फोटो बघा कसा दिसतोय. तर ते काय म्हणायला, हा ग छोटासा दिसतोय. तर म्हणजे टोपी नाही डोक्याला, एवढेच आहे असं बोलले. तर आम्ही दोघे हसत हसत गेल्या, तर तो फोटो म्हणायला, हे असाच दिसतोय ग. तर मी म्हटलं, नाही हे सद्गुरू आहेत म्हणून, ते मला 4 कपड्यांना 2 नंबर शटरमध्ये मला त्यांनी दिली आणि मला उदी दिली. ते आणून म्हटलं मेघाला दिली, त्याच्यावरनं म्हटलं मेघा उभी राहिल्या. काय बोलते असं म्हटलं, हो. तर म्हणाले, बरं झालं म्हणाले, तर तुझा विश्वास एवढा मोठा. म्हटलं, हो, एवढा मोठा विश्वास माझा त्या उदीवर राहिले, माझी जेच म्हटलं उभी राहिली ना, तेच माझ्या परमेश्वराची कृपा असंच. म्हटलं झालं, मी संध्याकाळी जेव्हा खालून खाई खाई खाईने गेले मी, तिथं गेल्यानंतर ती आली 5:30 6 वाजता आली. मला म्हणाली, ताई कशी आहे ग मुलगी तुझी? म्हटलं, मला एवढं रडायला आलं. म्हटलं, अगं ताई तुला काय सांगू? म्हटलं, मी अशी भाकरी करत चपात्या करत होती, पाठीमागे येऊन उभी राहिली, ती मला म्हणते बाजूला हो. म्हणजे मी चपात्या करते, तू डायरेक्ट याला पोरलेली राहिली ना भाजी कर. एवढं म्हणल्यानंतर तू काय बोलतेस? मग हा हा तुझा विश्वास आहे. म्हणजे तू विश्वासाने घेऊन गेलीस ना तिथंच, म्हणजे सद्गुरु उभे राहिले आणि बापू उभे राहिले बघ तुझ्या पाठीशी. आणि मला राहिले बघ तुझ्या बापूनी ना तुझ्या मुलगीला ताप बीप सगळा उतरलं आणि छान झाली तुझी मुलगी असं म्हणायला लागले. तर मला एवढं असं वाटलं ना की मी रडतच राहिले. म्हणजे रडू नकोस, म्हणजे बघ
तुझा यश्वास होता ना तो मी नव्हता मनाला आली. मग तू नाही तसं म्हणली असतीस हे कुठलं काय मी काय हे कसं हा कुठला फोटो असं नाही. मी जसं दिलं ना तसं तू स्वीकारलंस ना तो म्हणतो आहे मनाला आली असं काही नाही. म्हणजे मग छान म्हणाल आता तुझ्या मेकाला बरं वाटलं ना बस मी दास राहा म्हणाला आली काय काळजी नको. म्हणजे एक काम करते तू येशील का आज मंगळवार आहे तू बुधवार आहे परवा तू येशील का गुरुवारी. तर मी म्हणजे एक काम करते आता मी घरी विचारते संध्याकाळी जाऊन आली मी म्हणले तुम्हाला तुला मी उद्या सांगते म्हणलं तयार चालेल का मंगळताई येतं म्हणजे बाबा चालेल ना म्हणाले मला उद्या काय ते सांगा आम्ही गुरुवारीच जातो. तर मी म्हणले ठीक आहे चालेल मी सांगते उद्या. मग मी घरी आले घरी आले मी त्यांना सांगितलं म्हटलं मी जेवायला बसल्यानंतर जेवायला बसल्यानंतर मी म्हटलं बाळा मुलग्याला म्हटलं बाळा अरे असं असं अनुभव आहे तर तुम्ही येत आहे का कोणी. तर ते म्हणाले नाही मिस्टर काय म्हणले मिस्टर नव्हते मिस्टर म्हणले आधी तू दे मुलगा काय म्हणला साईबाबाचं असलं ना तर तू जा गुरुवारी पुढच्या गुरुवारी मी नक्की येणार बाबा जर असले तर म्हणलं ठीक आहे चालेल का मग तू घरी गुरुवारी जा. तर मी म्हटलं ठीक आहे चालेल. मग मला तिने आणून सोडलं तिथं चार कोपला दोन नंबर शटरला त्या दोन्ही तिघी होत्या आणि मला तेव्हा तेव्हा ते धान्य हे करायचं होतं धान्य हे करत होते देत होते तेव्हा. तर तेव्हा मला म्हणाले की ताई एक काम कर ना अर्धा तुला तुझ्या ताकदीप्रमाणे तू धान्य काय असेल ते घे. मग मी थोडं थोडंसं धान्य घेतलं आणि आम्ही गेलो होतो म्हणजे दोघे चौघेजणी होत होतो. तिथं गेल्यानंतर काय आलं लाईन आली माझ्या पाठीमागे ती बघा होती मला जिनं उदी दिली होती. तर मी गेलो पुढं मी बाप्पाकडे बघितलं नमस्कार केलं आणि माझ्या बाप्पाने मला कसं केलं कशी आहे. मी तिथंच मी म्हटलं तिला काही म्हणून म्हटलं काय झालं तर मी म्हटलं असं तू बोलतोय बाप्पा तर तू काय बोलली होतीस का मला. म्हटलं हा मी अशी बोलली होती तिने म्हटलं फोटो फोटोमध्ये म्हटलं आणि हिच्या पेपरमध्ये म्हटलं तर फोटो येत होता बघ तुला असं असलं पाहिजेस आणि ह्याच्या पुढं मग तुला वाटलं पाहिजे की बघ माझा सद्गुरू इथे माझ्या पाठीशी आहे माझा देव माझ्या किती पाठीशी आहे आणि त्याचा तू अनुभव घेतला पाहिजेस आणि ह्याच्या पुढं मग तू लक्षात ठेवलं पाहिजेस हा माझा एवढाच अनुभव आहे श्रीगुरु हरिगुरु माझ्या सद्गुरुराया माझे भरपूर अनुभव आहेत तेव्हा.